पण एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की कधी पण आपण घराच्या बाहेर गाडी घेऊन निघालो ना की स्वतःला ग्राउंड लेवलवर ठेवायचं, कधी पण ओव्हर स्मार्टगिरी करायची नाही. आणि हा जो निसर्ग आहे, हे नेचर आहे, त्याला कधीच अंडर एस्टिमेट करायचं नाही. तो कधी तुम्हाला तोंडावर पाडेल ना तर तुम्हालाच कळणार नाही. त्यामुळे रिस्पेक्ट नेचर. आणि जर का साईन बोर्डवर लिहिलं आहे की स्लो चालवा, स्पीड लिमिट दिले, त्या स्पीड लिमिटपेक्षा जास्त नका जाऊ, ते आपल्यासाठी दिलेलं आहे.